विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे पूरा वीक्षकांचं माझ्या प्रीतीपूर्वक नमस्कार. मी गीता रमानंद नायक. मनुष्य जन्म म्हटल्यापर्यंत प्रत्येकटेसो एक नाही तर एक विषयांत अभिरुची हव्यास असांचे सहज. त्या अभिरुची खैल विषयांतो असेलो पिरे. नृत्य, संगीत, चित्रकले, अभिनय, नाटक, समाजसेवे, शैक्षणिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र असे विध क्षेत्रांत आसक्ती असता. असे आसक्ती असले त्यांतच साधने केलेले आमच्या समाजांत सुमार जन असत. त्या साधने केलेल्या जनांचा परिचय थोड्या जणांस असता, थोड्या जणांस त्या व्यक्ती कोण म्हणूनच गोंत असत नाही. यक्षगान आमच्या करावळीचे एक प्रसिद्ध कले. गायन, वादन, नृत्य, बಣ್ಣगारिके, अर्थगारिके असे यक्षगानाचे प्रत्येक प्रभेदांचो अभ्यास करून ह्या कलेंत निपुणते घेऊन उन्नत साधने केलेले आमच्या समाजाचे नाटक आणि यक्षगान कलाविद श्रीयुत सुब्बू संट्यार ह्यांस साधेंचेच रंगमाणिक्य सुब्बू संट्यार म्हणून सांगान. सुब्बू संट्यार ह्यांचं पुरा नाव सुब्रमण्य संट्यार म्हणून सांगान. जलतरो त्यांनी रंगमाणिक्य सुब्बू संट्यार म्हणून सांगान नावानेच फेमस जालसत. हे आज आमच्या वाटत हित ह्या स्टुडिओंत असत. त्यांच्या सांगात एक दाखला संवाद कार्यक्रम करूया. तुम्हास ह्या स्टुडिओस प्रीतीपूर्वक स्वागत करता. नमस्कार सुब्बू संट्यार. तुम्हास नमस्ते मॅडम. ह्यांचा एक दाखला परिचय करून देवला म्हटलं तर पुತ್ತूर तालुको आर्यापू ग्रामाचे संट्यारांत श्री रविशंकर नायक आणि श्रीमती सविता नायक ह्यांचे प्रथम सुपुत्र होऊन ह्यांचे जनन. ह्यांस दोघ बहिणी असत. दोघ बहिणी शिक्षण क्षेत्रांत काम करीत असत. एकटे लेक्चरर होऊन काम करीत असा, धाकल्या बहीण हायस्कूलांत टीचर होऊन काम करीत असा. ह्यांचे प्राथमिक शिक्षण दक्षिण कन्नड जिल्हा पंचायत हिरिय प्राथमिक शाले संट्यारू आणि प्रौढ आणि कॉलेज शिक्षण कोंबेट्टू ज्युनियर कॉलेज अंत आणि बंटवाळांत ITI शिक्षण घेतलेसनी. धाकले असतानासूनच घरा आणि अक्कापक्क होऊन तसल्ले भजने ऐकून त्यांतच आसक्ती आयले. त्यांच्या आजी सुशीलम्मा ह्यांनी सांगित असले धाकल्या धाकल्यांस कथा सांगायचे म्हटलं तर मस्त इष्ट असता. तसे ह्यांच्या आजीनी कथा सांगत असताना ऐकन बरहगार होला म्हणून सांगान त्यांचे एक आसक्ती आयल्या. बाबा धाकल्या असताना घालीत असले यक्षगानाचे वेशपुरा बघून मी एक यक्षगान कलाविद होस म्हणून सांगान त्यांचे एक अभिरुची आयल्या. तसच आज एक तेंकुतिट्टूचे अप्रतिम कलाविद होऊन नाव घेतले आमच्या समाजाचे हेम्मेचे यक्षगान, नाटक, प्रहसन, एकपात्राभिनय, भागवतिके, सिनेमा कलाविद श्रीयुत सुब्बू संट्यार. तुम्हाला अनेकदा ह्या स्टुडिओस प्रीतीपूर्वक स्वागत करता. मस्त, थँक्स. ओके. तुमच्या वाटतं एक संवाद करला म्हटलं तर मी ऐकलंय तुम्ही तुमच्या 8ನೇ वर्षांतच पात्र करले सुरू केलसत म्हणून सांगा. प्रथम तुम्ही पात्र केलेलं 8ನೇ वर्ष. तुम्हाला 8 वर्ष असताना कसा इंटरेस्ट आयला तुम्हाला त्यांत? तेद्दो आम्ही धाकला असताना माझी तो लूट भयंकर होती. म्हणजे ತುಂಟಾಟ ಭಯಂಕರ ಅಂತ. धाकला फोर्सेस असन. तसे माझ्या अंग ते माझे थोरले बहीण मी तेद्दो धाकले बहीण नाही ते. त्या टायमार माझे काय केल्याने माझी बाई सानी सुशीलम्मा त्याचे तंगीचे घर आमच्या घरला एक गोठे एक 2-3 किलोमीटर जावले त्यांसू शेडी गुंडी त्यांच्या घरावर घटल्याने तू त्यांसू शालेंजा त्याचे लूट ತುಂಬ ಹುಣೆ ಹೋಯ್ದು म्हणजे ते ಅಜ್ಜ ತುಂಬ ಜೋರು त्यांचे ಗೋವು ತುಂಬ ಜೋರು त्यांसू ಪರ್ಪುಂಜ ಶಾಲೆಂಜ ಅಂತಂತ 1ನೇ ಕ್ಲಾಸ್ 2ನೇ ಕ್ಲಾಸ್ तई एक शिवप्पा मास्टर बारी स्ट्रिक्ट मास्टर कसाली लूट होल तर कान धरून लांबेन बेंचेवर रवत. आम्हाला एक पिसे काय म्हटल्यार बॉर्डर चॉक बरे त्या पूड करून मीश खाड बरं ओढून यक्षगानाचे नाचवांचे. तर त्याच काय ग झालंय तसं म्हटल्याने నేను ಸ್ಕೂಲ್ ಡೇ ಒಂದು ಈ ಸಲ
यावदाद्रू ಒಂದು माडू मारे मास्टर तकले पोरशेनी आम्ही तसं माझी इंटरेस्ट आहे तसं 6ನೇ 7ನೇ क्लासाचे नाटक केल्याने वनके ओबव्व नाटक करताना ह्या जिलास बोळवले का म्हणे म्हणजे दखली प्राय बोळवले तिथले होईना बोळलत्तले एक पात्र देवले म्हणून तसं काय केलं म्हटलं वनके ओबव्वचे गोवा पिली जाऊनचे ओबव्व थोरले पिली गेल्यानी हे आता हे कसले दखले असतानाच्या पात्र त्याचे त्या सुरंगांस ಎಂತದ್ ರಾಕಾಸ್ ते मारले तर मी तसं 8ನೇ वर्ग 2ನೇ क्लास ಅಂತ असताना वनके ओबव्वचे पात्र मला मास्टरने केलेलं मग 2ನೇ क्लास पर्यंत मी ते राहून नाही त्या शाळेत माझं काही गते समजेल नाही माझे बाबा माझ्या गोटे जावल्याचून तर तो मास्टर माझे लास्ट असं बाबा साधेव म्हटलं तर तिने एक आशीर्वाद दिला तो तेद्दोवाले तुम्ही 2ನೇ क्लास असताना मी मास्टरचे पाय धरताना म्हटलं आवश्यक नंतर तेद्दोच म्हटलं माझ्या बाबा पिಲ್ಸ್ ಇವ ಒಬ್ಬ ಕಲಾವಿದ ಆಗ್ತಾನೆ ಮಾತ್ರ ಅವನನ್ನ ಅವನಷ್ಟಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟು ಬಿಡಿ ಅವನಿಗೆ ಓದಿನಲ್ಲಿ ಅಷ್ಟು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇಲ್ಲ ಬರೀತಾನೆ ಅಂತ ನಾನು ಹೇಳುದಿಲ್ಲ ಆದ್ರೆ ಒಂದು ವೇಷ ಮಾಡ್ತಾನೆ ಅಭಿನಯ ಮಾಡ್ತಾನೆ ಮಾತ್ರ ಅದ್ರಲ್ಲಿ तुम्हापीर असल्या प्रतिभे मास्टरान तेदाचे गुर्त धरले तुम्हापीर एक प्रतिभे असा आहे पुढे ह्यास चूर पुश दिल तर चकोट कलाविद होता म्हणून सांगा तर काय झालं म्हणतात त्यांचं शाळा सोडून संट्यार शाळा ಅಂತ ಇಲ್ಲ ते माझे योग नाही का अनबरप गुंत नाही आम्ही येऊन 7ನೇ क्लास असोर स्कूल डेच नाही ते तसं त्याचे इंटरेस्ट मगे येतो ते ಮಗೆ ಮಗೆ हे झालं तसे ओके तसं म्हणून सांगा तुम्ही वनके ओबव्वच्या फर्स्ट काही विसरले साध्य नाही मास्टरान तुम्हाला दिले एक आशीर्वाद आणि वनके ओबव्वच्या पार्ट घेतलेले केद्दा सरो ऑटो असतात मग तुम्हाला यक्षगानांत कसं आसक्ती आयला तर यक्षगानांत आसक्ती म्हटल्यार माझे बाबा वेश घालितोंते पद्य सांगत होते ಭಾಗವತಿಗೆ बाबा सांगित होते ಪದ सांगत होते ते ಆದಿ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಮೇಳೂನು ಪುತ್ತೂರು ಅಂತ ಉಂಟು ದಿವಂಗತ ಶೀನಪ್ಪ ಭಂಡಾರಿ ಕೀರ್ತಿಶೇಷ ಶ್ರೀಧರ ಭಂಡಾರಿ ಐಕೋನ ಅದು ಯಕ್ಷಲೋಕ ಅಂತ एक बारी थोरले नाव केले पुत्तूर श्रीधर भंडारी त्यांचे बाबा त्यांचे एक मेळ होतो त्या मेळात बाबा वेशासू पद्यासू त्यांचं मी शाळेत जात असताना अंगणवाडीत जात असताना बाबा वेशराव जाऊचो 8 तास त्याच्या पटलोच बिव जाऊचो ते वेश बघून मला वेश घडले झालंय मग एक काय ते म्हटलं माझी बाई सनिया ती शाळेत गेलेली 6 महिने मानतर 1ನೇ क्लासाचे तुमची बाई ತಾ ಟೈಮರ್ 1950-40 ತಾ ಟೈಮರ್ 6 ತಿಂಗಳು ಮಾಂತರ 1ನೇ ತರಗतीचे 6 महिने तर ती कैल तुम्ही बुक कधी ती वाचता भरेले नाही मग तुम्हाला एक आमच्या पौराणिकाचे आता आम्ही गमका वाचन म्हणतो त्याच्या पौराणिकाचे खैल प्रसंगी चारा त्याची पद्य डिटेल होऊन सांगतात पद्यपर सांगतात अगदी आम्ही आता हल्ली सोगडू म्हणतोय गाद्यांत जाऊन या उंबुडताना परत पद सांगतात कसली पदावी कसली कथा हवी ती सांगतात ते माझी दखलस्ताना माते ಅಂತ गेले बाईस इटले असताना कले असत काही व शिकनತ್ತಲ್ಲ ತೆಂಪಿರ್ ತಿಟ್ಲ ಕಲೆ ಅಸ त्या कालांत 6 महिने त्याने शाळेंत गेलतरो इटला पुरा प्रतिभे ತೆಂಪಿರಸ त्या एक टॅलेंट ಅಚ್ಚ त्यांचे मागे हेवी टॅलेंट आता ತುಂಬಾ ಕಂಗಾಲು ಜಿಲ್ಲೆ हुशार प्राय होन 85 जिल्हे निदालायचं तर त्या बघून मला एक झालंय मला काहीतरी एक शिकवले तसे माझी इंटरेस्ट आहे ओके ओके तसे मग तुम्ही हायस्कूल ಅಂತ असता म्हणताना तुम्हाला 7ನೇ ತರಗತಿ सर खैलो स्कूल डेचे जल्लेल नाही काही नाही म्हटलं तुम्ही मग हायस्कूल ಅಂತ तुम्ही एक नाटक रचना केलात म्हणून सांगा ना ऐकलं मी खैल नाटक रचना केल्यात तुम्ही ते मोके दमिक घेऊन तुळू ते नाटक रचना करल्यावर कारण असा माझी 7ನೇ क्लास असोरू कहियो तेवढी ರಂಗ ಚಟುವಟಿಕೆ ಕೈಲೂ ನಾಯಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಅಂತೆ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಪ್ರವೇಶ ಎಲ್ಲ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಪ್ರವೇಶ ಅಂತಾನ ಶಾಲೆचे दाखलेली पुरा डान्स फिल्म डान्स त्याला मला इंटरेस्ट नाही ಅಂತ आता पुरा कॉमन ते एक स्कूल डायला म्हटल्यापर्यंत पुरा फिल्मी सॉंग असते डान्स करूनचे मला त्यात इंटरेस्ट नाही मला एक बाईने एक पद्य सांगत होती तसं मा आठवण माझी मामन दिल्ले तौसे उज्ज्वल खानदार थेविना एक पद्य सांगत होती ती त्यांची एक कथा होती मामाच्या त्याचे बच्चेच्या एक संबंध जोडणे करून कथा होती असं आटो करून काय ते एक बुक वाचताना मला एक अण्णा तम्माची कथा गावली कथा बरे एक अर्ध घंटाचे नाटक बरेल ते लेक्चरस हायस्कूल असताना
एक 5 जण आर्टिस्ट आम्ही फ्रेंड्स कुठसून स्कूल डे केले हा. ते भारी नाव आयले माले ओ. म्हटल्यार ते पुरा हायस्कुलाचे पुरा माझूच सांगोळे सुरू केलेले तेद्दो मी सुब्रह्मण्य नायक संट्याರು ತಿರುಗಲಿತಂತ ತೆದ್ದೋ ಬೂಕಚ ಕಾಳು ಅತ್ತ ಸುಬ್ಬು ಸಂಟ್ಯಾರು तेद्दो गंतू नाही फर्स्ट सुब्रह्मण्य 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 सगळे आमच्या जूनियर कॉलेज म्हटल्यार हायस्कूल PUC संघात साधारण 3000 स्टुडंट्स आमच्या कॉलेज डे हायस्कूल डे 2 दिवस होते भारी ग्रँड सुरुवातीच्या दिवशी हायस्कूल हेराच्या दिवशी कॉलेज बघुले पुरे म्हणताना त्या एक आजी सांगत असलेल्या पद्याच्या निमित्ताने तुम्हाला एक नाटक रचना करले स्फूर्ती गावल्या त्याचे नाटक तुम्ही हायस्कूल अंत केलं त्याचे तुमच्या प्रथम रचने कसं नाव त्याचे मोके द मेगदी आता होते प्रदर्शन करीत असतात का तुम्ही अर्ध घंटाचे नाटक ते आपल्याला स्क्रिप्ट म्हटल्यावर काय म्हणतं हायस्कूल तुम्हाला जबाबदारी नाही आता येईल तर एक स्क्रिप्ट चोक्कोड बाइंड बुक बाइंड बरं करून घरात ठेवता जबाबदार नाही अर्ध दिवसाचं बनलेलं नाटक असं आहे बुक सा त्याचा संबंध डिटेल करून माझे फर्स्ट नाटक त्याचं फर्स्ट नाटक नाही कोण गेल तर त्यात जागृतीने ठेवून असतात मी केलेलं फर्स्ट रचನೆ म्हणून सांगा असं असं वर्क ಸುಮಾರು ಎಲ್ಲ 2002 तुम्ही रचನೆ 22 वर्क केली असं अनको नाटक असा ತುಂಬ बुक बाइंड वर करून ठेवले आता त्या प्रसंगाच्या तुम्हाला रचनेत एक आसक्ती असा काहीतरी बरेल मी सांगा मग हे तुमच्या हायस्कूल झाल्यापर्यंत तुम्ही ITI शिक्षण घेतलं PUC होणं घेऊन मग एक वाराक तुम्ही कतारांत गेल्यानंतर कतारांत म्हणताना ಕೆಲಸसाठी गेले का नाही तुमच्या ह्या हव्यासाने पुरा पुढे करले गेलेले का ते एक भयंकर स्वारस्य कथा PUC झालंय PUC होणताना घरा भयंकर कष्ट त्या टाइमार तसं बाबान म्हटलं तुझी शिकवला का म्हटलं बहिणींच्या विषयावर बरा दोघ बहिणी काय म्हटलं जील शिकल नाही तर होता म्हणून एक मेंटॅलिटी त्या टाइमार होते काहीतरी ಕೆಲಸ करते अम्माचे हट नका काहीतरी शिकवून दे पुढेच काहीतरी वाट होता असं काय करून आमच्या समाजाचे सरस्वती ITI येऊन झाल्या श्रीदुर्गा तरबेती केंद्र मोंतीमार देवळात फर्स्ट बॅच तुम्ही थंय शिकले फर्स्ट बॅच माझ्या फर्स्ट बॅच थंय जाऊन ITI शिकलो थंय आम्ही कार्यक्रम दिला म्हटल्यार नवरात्री टाइम मोंतीमार देवळा 9 दिवस प्रोग्राम असतात माझ्याचे कार्यक्रम प्रवासानं दकुकलं स्किट मिमिक्री एकपात्र अभिनय यक्षगान पुरं करीत होतो मला इंटरेस्ट द्या त्याच्या ITI होऊन गेल्यापर्यंत मस्त ट्राय केलाय बँगलोर जाऊन कहियो जॉब माले सट्ट 3000 संबळू मी सुगर स्टव वर आणू रूमात येऊन भारी कष्ट केला त्याला नाही असे आमच्या आर्याप आमच्या ग्रामाच्या आर्याप सुब्रह्मण्य देवळाचे ब्रह्मकलशाचं कमिटींत माझ घटलेले स्वयंसेवक समितींत गावचे तरले मी अनाउन्स करीत होतो काय ते एक सभा कार्यक्रम होता तर तो रवी शेट्टी कथारून मुडंबईले आता भारी थोरलं उद्यमी ते तिनं तो स्टेजर सा माझे अनाउन्सचे तुळू शब्द काय का तिले कॅच झाला तो सभा कार्यक्रम सरून येऊन विचारला माझ येर बघा येर पुदाऱ्यांच्या माझ्या अंगात ब्रह्मकलशाचे अध्यक्ष होता AP रमनाथराव जोनियल तर आम्ही दाखले असताना भजन पुरं करलेलं तर तो AP रमनाथरावचे कारण आम्हाला पुढे ओरडू एक नीटनेस कोणा पिलं काय ते बोलवले संस्कार पुरा दिले अधिक गाव चवून थोरलो ಜೇಂತ ತಿನ್ನ म्हटलं ಇವ ನಮ್ಮ ಹುಡುಗ ಇವ ಎಂತ ಬೇಕು ನಿಮಗೆ ಭಜನೆ ಬೇಕಾ ನಾಟಕ ಬೇಕಾ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾನೆ ತಸ ತಿನ್ನ म्हटलं ಎಲ್ಲ ಕಥಾಲು ಒಂದು ಆಟ ಉಂಟು ಕೋಟಿ ಚೆನ್ನ ಪ್ರಸಂಗ ಆ ವೇಷ ಮಲ್ಪೋಲಿ रे तूक सर ಇದು ಬಲೆ तूक ವೇಷ ಬರ ಮಲ್ಪುಗ तसे कतार तिकीट झालं तसे तुम्ही कतार असं गेलेले विजिटिंग विजार तिकीट झालं होणू ताई 10 दिवस प्रॅक्टिस तुळू कुटाचे 8 कोटी ಚೆನ್ನ मी ते चंदुगिरी गेलाय थंय जाऊन चंदुगिरीचा पार्ट करून खुशी आल्या हरायचा 2 दिवसांनी बैसरोले ऑफिसांत साधले ऑफिसांत येऊन देतो जिलून काय म्हटल्यार मी बहिणी पिली एक रेकॉर्ड्स पुरा मेंटेन करायला सांगितले माझे सर्टिफिकेट्स जाणतानाच असं तिने म्हटलं इंकल म्हणजे इलेक्ट्रिकल कंपनी म्हणजे सप्लाय जन सप्लाय मल्पड
आमचे उंतू वरंदा यानी बेले कोरप्यानो माझे एक थोरले हे गाव असेल जरा फोन केले अम्मा सुनी खुशी आले तर आता मी नाही उद्या परवा मी आता आमचे 2 वर कसं राहून तसे म्हणून थंय जाऊन जॉब तुम्ही एक नाटक प्रदर्शनास गेलेले थंय तुम्हाला एक अवकाश गावले थंय केलास करून गावले मग आधीच म्हटलं त्यांनी जॉब खंयतर असेल तर रवोदी गाव विचारलं त्यानं जाणताना कन्फर्म नाही होय होय गावता का नाही का म्हण हवे नाही का कन्फर्म नाही थंय घेऊन जाऊन आम्ही प्रदर्शन दिल्यापर्यंत कन्फर्म केलं असं 2 वर 3 वर का तुम्ही कतारांत म्हणतात होय तुम्ही कतारांत गेल्या त्याच गल्फद बल्पು नाटक मंगल पांडेच्या जीवन चरित्रेचे एक तुम्ही कसला शॅडो प्ले मुखांतर दाखन मस्त नाव पावले थंय म्हणून ऐकलंय कसाला त्या शॅडो प्ले म्हटलं तर मागे मंगल पांडेच्या जीवन चरित्रे तुम्ही कसा केलं थंय म्हटल्यार थंय काय कतारा काय ते म्हटल्यार तुम्हाला वराक फुल्ल ಕೆಲಸ ಫ್ರೀ ಗಾವತ್ ಫ್ರೀ ನಾಯಿ ವರ್ಕ್ ಅಂತೂ 2-3 कार्यक्रम तुळुकुट कतार कन्नड संघ कतार असं काहीतरी एक असेल तर मानतर हिसून गेलेले त्यांच्या एक संघ करून घेऊन असतात एक 1,000-2,000 जणांचे तिथलेच क्राऊड त्याच्यानंतर क्राऊड नाही तर बारी एक पीसफुल कार्यक्रम तिथलं जेवण तिथल्या कार्यक्रम ओनसोर रवण सांगा ते जेवण मगे जाऊनचे आमच्या धन्याला म्हटलं ಎಂತೂ ಆಟ ಮಲ್ಪರತ ನಾಟಕ ಬರೆಯಲಿ काय करून नाटक इंटरेस्ट तुम्हाला इंटरेस्ट असेल तसं एक काल्पनिक टच करून मंगल पांडेचे एक सीन केलेलं म्हटलं रे भारताचं स्वातंत्र्य एवढं जेलतर आम्ही गांधीजी तसं देश महान ಒಟ್ಟಾಂಚೆ नाव सांगता स्मरण करता तर प्रथम स्वातंत्र्य संग्राम 1857 मंगल पांडेने सुरू केलंय त्याचं जीवन कसे होते म्हणून एक केलंय त्या आम्ही आता पाठ्यपुस्तकात वाचून मात्र आम्हाला गुंतवतो त्याच्या रियालिटी काय ते बारी हिट्टी आलं ते मी काय केलंय म्हटलं डायलॉग्स बरेलाय डायलॉग्स बरेनंतर ना लास्ट असं मंगल पांड्यास गल्लू शिक्षे करून नॉर्मल सीन करूया मी लास्ट प्रॅक्टिस अंताना म्हटलंय चूर खर्च पांडा डब्बल क्लिक आपण दाన్ని ఎంచిన ఆవుడు పల్లె వ్యవసాయం बघा असं शॅडो प्ले केलाय शॅडो प्ले कसं म्हटलं एक वाईट शीट थोरलंय बोर्ड त्याच्या फाटलून लाईट गळूनचे दोघांचं एवढी तेवढी सर्वांचे हे असं नेणूगळूनचे ते असे ओढताना यांनी दोघांनी एक वर्ष ओढूनचे लांब सारखे दिसतात खाली आमच्या नेरळू मांतर नेरळू मात्र दिसांच्या पाटलासून लाईट घालून दिसताना समोरच्या त्या धव्या परदेंत नेरळू मात्र आमच्या शॅडो मात्र दिसोंचे बॅकग्राऊंड वॉइस ಎಂತ बोलो भारत माता की जय डी ऑडियन्स रडले मंगल पांड्याची स्थिती तसा होते तो लास्ट असं ते पहिले विचारताना तुझे एक अखेरीची आशा काय ती अखेरीची त्याने एकच म्हणायचे माझ्या भारताचं स्वातंत्र्य कर माझ्या भारताचं स्वातंत्र्य कर फुल्ल जेन रडले तू कोडियाल चौकला तुलार रही नंतो तिने एक केलं ते मंगल पांड्याचे रोल तिने केले म्हणजे डायरेक्शन मंत्र दिला बारी हिट झाले गल्फ द बुल्पू तसं ना त्या शॅडो प्ले मस्त हिट झाले तुमच्या थँक्यू प्रोग्राम सभा कार्यक्रम तू म्हटलं कताराचे इतिहासांत असाले शो कोण करून नाही ते एक माले एक बारी प्राऊड फील आम्ही जाऊन आमच्यावर एक जलाली तसं त्या कतारांत तुम्ही केलं प्रोग्रामाचे एक ओके मग तुम्ही तुमचे फ्रेंड्स पुरा ಒಟ್ಟು ಸೇರನ तुमच्याच एक बोळ्ळी बोलपू नाटक ತಂಡ रचನೆ केल्यात तुम्ही तुमच्याच एक ತಂಡ रचನೆ केल्या फ्रेंड्स पुरा ಒಟ್ಟೋन त्यांत अवकाश वंचित प्रतिभावंत कलावदेस पुरा तुम्ही अवकाश देऊन त्यांत पुरा प्रदर्शन करीत होते तुम्ही त्यांत प्रमुख हो ना मी थोडे नाव मात्र सांगता उरलं हो तर तुम्ही सांगा मागे यांनी नोंजी आपी नोंजी म्हणजे तुम्ही आधी कोण पुरा तुळू नाटकच केलेलं म्हणून सांगा यांनी नोंजी आपी नोंजी पच्चू पातेरोಡು ನನ ಮರ್ಲು ಕಟ್ಟೊಡ್ಚಿ ಮಲ್ಲಕ್ಕನ ಇಲ್ಲೆಕ್ಕಲು ವಿದಿತ ಗೊಬ್ಬು ಮೋಕೆದ ಮೆಗ್ದಿ कासद कसरत सीते सोतेगे मी सांगत गेल तर अनेक सुमार असत तर ह्याच्यात तुम्ही म्हणताना ತಂಡ रचने केलेला एक अनुभव कसा तुम्हाला ತಂಡ रचना म्हटल्यार आता माझ एक फील होते भारी फील होते गावांत सपोर्ट नाही मी एक नाटक बरेता नाहीतर यक्षगान करता पुरा तात्सार भावना बघित होते तर आम्ही कष्ट येऊन कोणाकोणाच्या पाय धरून आम्ही आत्ता ह्या पोझिशन राहिला मला एक आशा आत्ता काय ते म्हटलं रे
तसाला लोकल कलाविद असतात थोडे चोक्कट टॅलेंटेड टॅलेंट असतं तर त्यास मात्र अवकाश गावत नाही मग त्यांचं पुढे धकळतील कोण नसत नाही तसला कलाविदांस पोर एक पुष्य गावल तर पिरे म्हणून सांगून राखत असतात तसाला कलाविदांचं मी एक ಒಟ್ಟು करून बघ्या एक ट्राय करूया त्याच्या आधी मी एक टीम आणतो मी गल्फ ಅಂತ जाऊन आयला पर्यंत थोरल्या बहिणीचे वराड निघंट झाले मी गल्फात असताना निघंट झाले मी ओके म्हटलं मापेल 90 ಹಣಕಾಸು ವ್ಯವಹಾರ ಪುರಂತೆ ಓಕೆ म्हटलं ಬಹಿಣಿचे वराड असून गाव ಅಂತ आयलो 2012 ಡಿಸೆಂಬರ್ 21 गाव आयलो जानेवारी 6 वराड थोरल्या बहिणीचे वराड झाले वराडाच्या गृहप्रवेशात धाकल्या बहिणीची पार्टी आली मी म्हटलं इतल्या बघीन हवे गा 19 वर्कदले TCH काय करीत होतात म्हटलं बघीन हवे गा असं अम्मा बाबान म्हटलं आता आयले पार्टी चोक्कोड आम्ही अनको राखोंच्या नका त्यास चेडवा संबंध असेल तर देव सोडी अरे पण कोडू नका इमिडिएट 5 महिन्यांनी वराड झाला तिथल्यानंतर मी वापस जावल्यानंतर अम्मा नका म्हटलं बाकी झालंय बाकी एक वर नरक कायलो एक वराक नरक कायलो मी म्हटलं आम्ही गल्फात चाललो गावांचे कष्ट म्हणजे हा तर सल्ले मला खाली झालाय मग एक लोकल काहीतरी ಕೆಲಸ करीत होतो त्याद्दले ಸಂಸಾರ ಕಲಾವಿದರು ಪುತ್ತೂರು एक ಪುತ್ತೂರು ಅಂತ ನಾಟಕ ಟೀಮ್ ಅಂತ त्यांत जाऊन कुडसाल एकल्यान गोपीनाथ एकलो असा मागे माझो फ्रेंड शरद ताळवाळू त्यांनी पुरो बोलून थंय जाऊन कुडसाले थंय नाटक करीत होतो एक 3-4 वराक मात जाल्या मी अन्य एकल्याच्या टीमांत जाऊन इतले करूनच्यान आणि एकल्यास अवकाश दिल तर आमच्या स्वतंत्र असतात किती म्हणतात अनेकच्या अंडर आम्ही केलस करूनचे असो आमच्याच तंड रचने करून त्यांत केलस करूनचे अनुभव चिंगड असतात आणि खुशी वाजता तसं म्हणून मापेल बंडवाळ नाही तुम्ही बंडवाळ घडलंय काय तर म्हटलं आता प्रॅक्टिस हॉल त्यास बाडिगे एक कापी चाय जेवण मस्त खर्च सा माझ्या फ्रेंड शरद ताळवाळू आमच्या ओर खाळगर आम्ही चड्डी दोस्त दोघं 3 महिन्याचे डिफरन्स माले होते दक्लेर्स आज अज्जुल सोरू कसाला असेल तर माझी भाषा म्हणत दिले बोलता सांगा त्याचे कसाला असेल तर सांगा त्याच्या असं त्या पिल म्हटलं असं त्याला भारी इंटरेस्ट झाला सुब्बी मल्पू आणून म्हटलं असं बुल्ली बुल्पू कलाविदेरून त्याचे नाव मग त्याच्या घरास बुल्पू नाव ठेवल्यानं माझ्या घरास बुल्ली नाव ठेवलं बुल्ली बुल्पू ते परमनंट नाटक टीम करून एक थै एक हे केलंय असं म्हटलं इंटरव्ह्यूच्या म्हणताना तुम्हाला कलावी पात्र हव्या म्हणताना इंटरेस्टेड कलाविदांचं साधन ಕ್ಯಾಚ್ केले कलाविद 11-12 जन कलाविद नव्हेच एक लेडी आर्टिस्ट होते त्या नव्हेच त्या 11 जन आर्टिस्ट आता फेमस आर्टिस्ट ते माझे एक बारी खुशी आता तुमच्या तंडात तसं नाही मी तंड रवेलाय कोरोना पर्यंत रवेलाय म्हटलं ते थोडे असता काय म्हटलं तुम्ही आता एकल्यास अवकाश दिल तर तिने आटो ठेवलं तर तुम्हाला एक समाधान असतं नाही तुम्ही आटो ठेवलं तर आम्हाला एक बेजार असतं नाका मग ಮುಂದುವರಿಸಲು ತೆಲೆವು ತುಂಬ बिझनेस आचे फ्रेंड आचे मग माझं आता कमानी मी यक्षगानात अधिक जाणत असताना नाटकात जावले होणार तसे तंड रवेलाय ಆ ಟೈಮರ್ तुम्ही म्हणताले ಎಲ್ಲಿನಂಜಿ ಆಪಿನಂಜಿ ಪಚ್ಚುಬಾತೆರಡು ಅನಮರ್ಲು ಅಟ್ಟೋಡ್ಸಿ ಮಲ್ಲಕ್ಕನ ಇಲ್ಲೋಕೇಲು ಸೀತೆ ಸೋತೆಗೆ मागे आता नवे नाटक एक बरेन दिले मारणे मी मग आता परवा बंबईस एक नाटक त्यांचा दिन्नू दुन्नागे त्या बॉम्बेस बरेन दिल तुम्ही बरेन देऊनच्या मात्र बरेन देऊनच्या त्यांच्यात मागे पुरा ते जावले तुम्ही जावले असं तिथल्या पोरा नाटक आता नाटक बरीचसा तर ऍक्टिंग करले मला टाइम नाही तसं मग तुमच्या मेन हव्यास आता रचनेंतच त्यांतच मग इथल्या पुरा तुम्ही तुळू नाटक बरेत असताना त्यांत आमच्या भाषेच्या एक नाटक बरेल असत आम्हाला कितले हव्या म्हणून सांगा त्या रचने करले तुम्हाला स्फूर्ती कसं आम्हाला कितले हव्या म्हणून त्या नाटकाचं नाव कसं ठेवलं तुम्ही म्हटलं मला एक अपवाद होतो कोंकण या कोंकणच्या भाषेने काही करीन होय बरी तुळून त्याच पुरा संचा अधिक तुमचे तुळू कर्नाटक असायला पाहिजे तुळू कर्नाटक मी तुम्हाला विचारूया म्हणून ते आमच्या भाषेने किती बरेल नाही सर तुम्ही म्हणून तसं काय झालं म्हटलं मुकुंद नायक जन्मशताब्दी एक कार्यक्रम केल्याने सुಳ್ಳಿ ಅಂತ
तसे सुल्लेले पुत्तुरा पुत्तूर पुत्तुरा गौड सारस्वत गौड समाज हॉल त्यांत केलेली ಸಾರಸ್ವತ ಸಮ್ಮೇಳನ ಪ್ರಥಮ ಸಾರಸ್ವತ ಸಮ್ಮೇಳನ ಕೆಲೆಲಿ ಭಾರಿ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಜಲೆ ಕೊರೋನಾ ಅಪ್ರಂತ್ जले भारी ग्रँड प्रोग्राम जैसे मीटिंग करताना माझ्या साधेल्याने म्हटलं मी पुत्तूर आमच्या संघांत कोणकडे संघांत मी कार्यक्रम देतो आम्ही म्हटलं एका पात्र अभिनय पद सांगोंचे स्किट पुरा देतो अगदीर सुच्चू माझ्या गुंता त्यांचं वाटतं साधेल्याने सुब्बू असे एक नाटक करूया टाइटल कथा पुरा तू रेडी करून आम्हाला एक 20 दिवसा भितर देवल्या मी म्हटलं नाटक बरेच तिथले सुलाभले म्हणजे बघ्या 2 दिवसांनी नाटक बरले मग 2 महिने व्यावंतु सांगोळे मूड असताना घरा जाऊनंतर माले कसाला गेलतर कथा जानतच नाही कसाला गेलं तसे टीव्ही इंत बघताना यांचे पिक्चर पिक्चरचे नाव आठवण नाही आता अक्षय कुमार अजय देवगण पुरा हिंदी पिक्चर भारताचे गडीचे एक विषय जुन्या पिक्चर संदेश आता त्या पिक्चर खैरून माझ्या आठवण आहे त्याचे एक सॉन्ग येतो त्या टीव्हीत ते माझ्या रप्पा कॅच केलाय असं आहे एक कथा थंयची आठवायली म्हटल्यार आता आम्ही तर बैठल्याच आता आमचे घर साहित्य तुम्ही तुमच्या घरचे नाव घ्या ते गोडच्या घर एक गलाटे उंसा त्याला तुम्ही काय करतात तुम्ही जाऊन त्या गलाटे काय ते बघूले आणतात त्याला तुमच्या सांगत असेल तुमचे घरचे कोणतरी आम्हाला किती आम्हाला तुम्ही नक्की पैसा रोडवर जाणताना एक ऍक्सिडेंट होता ऍक्सिडेंट होता मानवी येत असेल रवेन बघून त्यास काय उपचार हवे घ्या करून पुढे जातात थोडे काय करतात बियोनू आम्हाला किती आम्ही छाला तसेच भारत देशाचं रक्षण करून एक योध ते रवणू आम्हाला किती लावेण म्हटल्यानंतर आम्ही इतर ओले नाही ते एक कॉन्सेप्ट ठेवून भारत सैनिकाची एक स्टोरी माले आम्हाला किती लावायचं टाइटल लागे बारी खुशी आलं त्या टाइटल आम्हाला किती लाव्या सुपर टाइटल त्याच तुम्ही कसं कलाविदेस पुरा ढोंडून त्या नाटक हे केल्या शोधून पुरा अगेन्सो मी म्हटलं मी अंती म्हटलं मला कोणकोणच्या आर्टिस्टांची तिथले परिचय नाही माझे तिथले परिचय मग अनेक म्हटलं तर आमच्या जनास थोडी लज्जा किती टॅलेंट असलं तर किती प्रतिभा असलं तर कोण पुढे येत नाही मग आमची पुढे येवले मस्त पुढे येवले सोडीनात आमची मग पुढे येवले एक अवकाश हवे म्हणता आमच्या जनांचं तसं थोडं लज्जा अधिक होणं प्रतिभा असल्या तर पुढे येत नाही जण मग तुम्हाला त्या नाटकास कसे प्रतिभे गावले माले म्हटल्यार दोग जन यक्षगान आर्टिस्ट गावले आमचेच सच्चिदानंद प्रभू आजेरोनु ते हिरिया आसेगार त्याच एक जेरंडीचे पार्ट मी त्याच बैठला आटांत ते मीच सांगितलंय तेच करून दे मग एक पुल्लीच्या पार्टच आहे ते हेवी कॉमेडी ते मी करता म्हटलं मग एक मैन योधाचे अनु प्रिंटर्स नारायण नायक ते हिरो कथा हिरो त्यांच करायला आजेरचे ते त्यांच करायला गणेश पालेचारून सद काटील मेलन ते यक्षगान चोकोड वेश त्यांचे एक विलन तसे मग एक नवे दॉग जील एक रम्या चेडू त्या तुळू नाटक ಅಂತ करतो आमच्याच त्यास एक हिरोईन करायला एक कॉमेडी हिरोईन माझ्या अंगात मग एक शिशिरून एक जीलसा बिझनेसमॅन ठरलो सुपर केलेलं एक गांजा ड्रग्स सेवन करून एक झील कसे हाळोंतದು कितेले ते त्यांते तिच्ची कथा ते 2-3 कथा ಅಂತ सुपर ऍक्टिंग केला साहेब असं म्युझिक असं आमच्या समाजात कोणू गावण नाही म्हणजे इंगड समाजाच्या एकला साधेन नाटक सुपर एकच प्रदर्शन जल्ले भारी नाव पावलं नाटक होय मग असं नाटकाच्या चित्राला गेलं तर तुम्हाला एक दिवस फिराना पुरे गेल तर होय मग तुम्ही भागवतिकेचा अभ्यास केला असत म्हणून सांगा ना भागवतिकेंत कसा इंटरेस्ट मग तुमचे गुरु कोण त्यांत कसा शिकल्यात तुम्ही नाट्य शिक्षण शिकवणंतना माले आता 7ನೇ क्लास सुरू काही नाही म्हणते त्या टाइमार काय माझ्या आठ शिकवले कसाले येल्तरू बाबा तुमच्या माथे असलच त्यांत इंटरेस्ट असलच त्यांत बाबा संबंध नाही ते यक्ष अनेक नका मारे काय ते त्यांचे हाळोंतದು ते एक मई अनुसा त्याच्या घरा नाट्य करतात शुद्ध गावली थंय जाऊन नाट्य शिकलो उंड्यामध्ये कृष्ण भट्ट ते पलसू नाट्य शिकलो नाट्य शिकवून वेशपुरा जाले वेश गलितंतो तर माझे गल्फ ಅಂತ ಜಾವಸೋರು ಭಾಗವತಿಕೆचे तिथले नाही कसा काय पद्य ऐकून मी गल्फ ಅಂತ असताना पटला सतीश शेट्टी त्याचे वॉइस भयंकर फेमस आहे सीडी आयले
आम्ही गाव सुकोणते राहील तर सीडी हडेंचे ते आम्हाला रूम बैसून माझ्या भयंकर क्रेझी आलाय मला हे झालं आता होईना मला शिकवलंय गल्फांस येऊन 4 वर केलं तर मला शिकवायला अवकाश गावण नाही मस्त गावण नाही मग एक दिवस पुत्तूर बळुवार मंदिर ಅಂತ आमचेच गोविंद नायक पालेचारू ऐकून असात तुम्ही अद्दिले बारी हिरी आमचेच ते शिकवतो भागवती शिकवतो त्याला फोन केला मामा असायचं तू काय ते मारा वेस घालतो तू ये तू 2 दिवसांनी भागवत करता जाऊन ते शिकायला म्हणतात भागवतिकेस संगीत अभ्यास हवाय का संगीताचं नॉलेज ज्ञान काहीतरी हवाय का त्याचं नाही कसं शिकवते का आता काय ज्याला म्हटलं संगीत शास्त्रीय कर्नाटक त्या निजोन यक्षगान संगीताची इंगड होय त्याच्या इंगडच असतं संगीत यक्षगान भागवतिके ओले संगीत हवे म्हणून नाही स्वरभार लय ताळ मग राग आता काय याला म्हटलं आता फॅशन याला आता आम्ही विमर्श करले ना आता फॅशन याला तसं तुम्हाला भागवतिके तुम्ही तेंपेर शिकायला मग भागवतिकेच्या प्रोग्राम तुम्ही दिलेला असा पुढे असं मग मस्त दिला त्यांचा आशीर्वाद घेऊनच दिला मस्त तसं मग तुम्ही दखल्या धाकलांच पुरा भजने नाटक यक्षगान पुरा शिकेल त्यावेळी एक क्लास काढला म्हणून क्लास काढलेला होय होय काढलेला असा तसं एक मಕ್ಕಳ ನಾಟಕ ಅಂತ ದಾಖಲೆಂಚ ನಾಟಕ त्याव तुम्ही ತುಳುಂ ತಚ್ಚ ಬರೆಲ್ಲ अम्मा ಎನ್ನದ ಬದುಕಲೆ ಬಂಗಾರ ಬಾಲೆ ಮಾತೆರ್ಲ ಬೋರ್ಡು ह्या तुम्ही तुळून तच बरेल दाखल्या दाखल्यांच्या तुम्ही आमच्या भाषेत बरेल नाही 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 ह्या आधी तुमचा अनुभव कसा सांगा तुळून बरेल दाखल्यांच्या क्लास घेऊनचे मी साधारण 2013 पर्यंत दाखल्यांच्या क्लास घेवले सुरू केल्या म्हणताना यक्षगानाच्या म्हटल्यार ಒಟ್ಟ ಶಾಲೆ ಅಂತ ಡಿಮ್ಯಾಂಡ್ ಅಂತೆ ಸಿಕ್ಕಿತಲೆ ಕೊಂಡು ನೀ ಗುರುಪಿಲ್ ಫೋನ್ ಕರ್ನು ವಿಚಾರಲೆ ಗುರುಗಳೇ ಹೀಗೆ ಶಾಲೆಗಳಿಂದ ಫೋನ್ ಬರ್ತಾ ಉಂಟು ಎಂತ ಮಾಡು ನೀನು ಹೋಗು ಮಾರೆ ನನ್ನ ಸಂಪೂರ್ಣ ಆಶೀರ್ವಾದ ಉಂಟು ಅಂದ್ರೆ ಗುರುಚ ಒಪ್ಪಿಗೆ उंडावणे कृष्ण भट्ट माझे नाट्य तुम्हाला शिकवले गुरु नाट्य शिकवले एक बोलू सब अर्चकस्य प्रभावेन शिलाभवति शंकर गुरुचे आशीर्वाद नायंचन त्या अनुमती नायंचन कैल करलेव साध्य नाही ನೀನು ಕಲಿಸು ನಾನಿದ್ದೇನೆ ತಸೆ ಮಾಲೆಕು ತೆದ್ದು तुम्ही सांगितले ನಮ್ಮನದೆ 10-12 ಶಾಲೆ मला इंगडी ಕೆಲಸच नकांते दिवसा उदेशी થઈ जाऊनचे दंपरे गोटे शिकवतो दाखल्यास यक्षगान शिकेले शिकवतो नाही यक्षगान मात्र का नाही भजने नाटक आणि त्यावर शिकेले होते भजने आमच्या माझ्या घरचे गोटेचे खाल भजन मंदिर ते दाखल्यांचं भजन शिकवतो मग थई यक्षगान नाट्य शिकवतो हे नाटक काय याला म्हटल्यार एक ओजा लावून शाळेचा बंटवाळ अंत कोडिप्पाडचे भितरू थई हेगोडच्या अर्क शाळेंत दाखल्यांच्या आट येलो इदले ते एक क्रिश्चियन टीचर ಭಾರಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಬಾಪದ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಟೀಚರ್ ಅಲ್ಲಿ ಕಲೆಯ ಬಗ್ಗೆ ಭಾರಿ ಅಭಿಮಾನ ತೀ ಇವನು ಡೈರೆಕ್ಟ್ ಮಾಪಿಲ್ ಬೋಳ್ಳಿ ಸರ್ ನಮಸ್ತೆ ನಾನು ಹೀಗೀಗೆ ಟೀಚರ್ ಹೌದಾ ಮೇಡಮ್ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಯಕ್ಷಗಾನ ಬೇಡ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಂದು ನಾಟಕ ಕಲಿಸಬಹುದಾ ಆಯ್ತು ಮೇಡಮ್ ನಾಟಕ ಬರಿಬೇಕಷ್ಟೇ ನಾನು ಅಲ್ಲ ನೀವು ಒಮ್ಮೆ ಬಂದು ಮಕ್ಕಳ ಹತ್ರ ಮಾತಾಡಿ ಮತ್ತೆ ಸೀದಾ ಶಾಲೆಂಗೆಲ್ಲ ಒಂದು ದಿವಸ ಅವನು ಶಾಲೆಂಜ ಅವನು ದಕ್ಕಲೆ ಶಾಲೆ 5ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಸುರುವ ಅಂತ ಇರ್ತದೆ ಪ್ರೈಮರಿ किरिया प्राथमिक हंगे दाखल्यांपिल बोललो दाखली जी पापाची मला काही ಅನುಕೂಲ ನತ್ತಲ್ಲ ದಾಖಲೆಸ್ ನಾನು ಬರೀತೇನೆ ಮಾಡಲ್ಲ ಹಾಗಾದ್ರೆ ನೀವು ಒಂದು 2 ನಾಟಕ ಬರೀರಿ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳು ಬರಬೇಕು ಅದರಲ್ಲಿ ತಸೆ ಅಮ್ಮ ಅವನು ಫಸ್ಟ್ ನಾಟಕ ಅಮ್ಮ ते ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಬರೆಯಲೆ ಕನ್ನಡದ ದಾಖಲೆಸ್ ಸುಲಭ ಅಂತ ಮತ್ತೆ एक व्हॉट्सअप ಅಂತ ಹೇಳಿ कथा ते तुम्ही ऐकून असते ते काय ते म्हटलं एक डोळ्याचे विषय आहे दाखले असता बोलतो दाखल्याच्या बेलावणीगे 3 एज बाल्य यौवन मगे मुप्पु त्या स्टेजर ಎಂತ लास्ट असे तिटले पोर्चे ह्या नंतर दाखले पडता दाखलेस पडायला या करता दाखल्याच्या डोळेस पेट्टो ಅಂತ त्या पूर्ण लास्ट असं वरड झाला अपरांत तच्च जिलान आवसीस गुस्तून बेरगलुंचे म्हटल्यार डोळो नाही ते लास्ट असं तिने एक लेटर बरेन असता माझ्या डोळो नत्तಲ್ಲ होई बळा तर मी माझ्या डोळो कितेले गेल्ला म्हटल्यार तुझो डोळो तेद्दो दाखलो असताना गेलो ಅಂತ तो डोळो मी दिला ते नाटक ते भारी लाईक झाले टीचर असं असं मग ಎನ್ನದ ಬದುಕಲೆ ते एक बरेले अम्मा ಎನ್ನದ ಬದುಕಲೆ दोनो इंगड ओके ओके ते एक बरेले त्याच्या अपरांत ता शाळेंत एक अंगविकल चेडू अंते त्या शाळेंत ते मी केदो त्यास ऑब्झर्व करत होतो
ते काय ते बस हे क्लेच बैसून असतं मी टीचर आपली विचारलं आवड स्पेशल पर्सन म्हटलं ते कसं म्हणतात तसं ಮೇಡಮ್ ಅವಳನ್ನು ಸ್ಟೇಜಿಗೆ ಅವಳು ಬರ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಸರ್ ನಾನು ಕೇಳ್ತೇನೆ ಅವಳ ಹತ್ರ ಸಾಧ್ಯ ಬರ್ತೇನೆ ಸರ್ म्हटलं आता खैल ढाकला असेल तर एक इंटरेस्ट असताना ते म्हणताना पुढे झाडतिली कोण नसत नाही त्यांचं तसं काय झालं म्हटलं ता चेडोसिटीची एक स्टोरी थैच क्रिएट केलं बंगार बाले ते काय ते म्हटलं रे ता चेडवास बरेंच इंटरेस्ट तसे त्यासाठीची एक स्टोरी कादंबरी त्या कादंबरी कारती होणू ते घरा बरेंचे त्याच घरा पूर गाळी द्यांचे गावचे गाळी द्यांचे आलेंचे ಏಪಲ ಬರೆ ಒಂದು ಹಸೆ ಹಸೆ ಲಾಸ್ಟ್ ಹಸೆ ತಿನೆ ಬರೆವಲ್ಲ ಕಾದಂಬರಿ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟ ಅಂತ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ 1 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಘೋಷಣೆ ಅಂತ राज्य सरकार सुद्धा त्याचे प्रैस द्यायचे ते भारी खुशी आले माझ्या आजू ते समाधान काय ते म्हटलं रे ते चेडू आता हुशार झाला त्या ಟೀಚರ್ ಅತ್ತ ಮೇಲೆ ಫೋನ್ करता ನೀವು ಅವತ್ತೊಂದು ಆ ಹುಡುಗಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ ಅದು ನಾಟಕ ಮಾಡಿ ಅವಳ ಜೀವನವನ್ನು ರೂಪಿಸಿದ್ರಿ ನೀವು ಆಮೇಲೆ ಖುಷಿ तसे ते नाटक बरेली दाखल्यासाठी मग आमच्या भाषेने बरेला म्हटलं रे आमच्या भाषेने बरेला माझे अवकाश गावण नाही दाखल्यांच्या नाटक बरेला अवकाशाचे गावण नाही आता कोणीतरी विचारलं बरे देवनी त्यांचा इंटरेस्ट असा म्हणता आमच्या भाषेने आम्हास म्हणताना पात्र घेतली दाखली हवी प्रदर्शनास अवकाश गावले आम्हास ಅದಿಲ್ಲವರ್ಕ ಮೋಂತಿ ಮರಂತ ಶಿಬಿರ ಜಲ್ಲೆ ಬೇಸಿಗೆಗಾಲ ಶಿಬಿರ 160 दाखलिकाईगोंती तई मी माझी संपन्मूल व्यक्तीवर साधलेली माले दिसासी 1 घंटा पिरियड दाखल्यांचे ह्याच विषय रंगकले अभिनय ह्याच विषय तिथलं शिबिरांत दाखल्याचे इंटरेस्ट आले माझ्या पिरियड असं रमेना कधी सर अर्ध घंटा अधिक करी तरी टाइम नाही पापू ती वारीजे मॅडम निर्भयली ती म्हणती मी त्यांचा एक टास्क दिलाय म्हटलं अरे बघ दाखल्याचे इंटरेस्ट कसे असं कांताराव एक टाईटल दिलाय त्यांच्या दाखल्याचं त्याची कांतारा टाईटल दिलाय ह्याच तुम्ही कथे कावाना हनी गावाना बरे वा एकूक दाखलेले एकूक स्टोरी बरेला जा अल्टिमेट त्याच्या दाखल्यांस असं काहीतरी अवकाश गावल तर खंडित ती त्यांच्या प्रतिभे दाखवतात कळता माझी आता ಬೇಜಾರ त्याची 160 दाखल्यांते तिथलं अल्टिमेट प्रतिभेसद माले भेटेचे अवकाश नाही आता अवकाश गावल नाही 6-7 दिवसाचे शिबिरा आता मी काही म्हणतात भेटे अल्टिमेट दाखली एक दाखले स्टोरी बरेला रडवले ಅಂತ कांतारा म्हणताले काली तिने बरेले आलोचना करा त्यांची कल्पना किती असावी आम्ही कांतारा म्हणते काडू अरण्य तिने कांता मग तारा तसा क्रिएट करून तिने 2 क्रिएट करून स्टोरी केले कांता प्लस तारा कांतारा त्यातला अल्टिमेट स्टुडंट तसाले स्टुडंट मला गावल तर नाही का ग्याರಂಟಿ बरे आता बरे होते कोणीतरी मला कॉन्टॅक्ट केलं तर अनको बरे बरेच मग आता अर्थांत मुंबई बिल्ला असोसिएशन ह्यांच्या एका यक्षगान मंडळीच्यानी बोलेन थई प्रदर्शन केल्या अज्जन पच्चे यक्षगानाचं तुम्हीच भागवती के केलात म्हणून सांगा कसा म्हणताय त्याचा अनुभव तुम्हाला मुंबईत जाऊन त्या बिल्लवा असोसिएशनच्या बोललेल्यानी तुम्हाला पूरा नाटकांत तुम्हीच भागवती के केलंय म्हटलं रे मी मुंबई अद्दी प्रदर्शनास गेला मಳೆಗಾಲ ತಿರುಗಾಟ ಸಾಧ್ಯತೆ ಅಂತೆ तर माझच प्रसंग तिने हवे म्हटलेले त्याचं कारण काय ते म्हटलं रे आमच्या कोडियाला दक्षिण कन्नड उडुपींत ಕೊರಗಜ್ಜಾचे भारी आत्ता भारी ನಂಬಿಕೆ त्याची कथा सुमार जणांनी बरेली ಕೊರಗಜ್ಜಾचे मी बरेली एक अज्जाना पज्जा पाडदाना आधारित ती कथा युट्यूब अंत पर असा ह्यानी ताई भेटलेली मुंबईत बघून कोणाकोणास माझा नंबर विचारून मला फोन केलेले इथनं प्रसंगन करून यांच्या रेट पणपारून मी रेट सांगून इथलं थोरलं कलाविद जल्लाय साहेब मी रेट सांगतो नाही मला नाटक बरेताना माझ्या गुरु सा रंगभूमीच्या नागेश बल्लाडून तिने एक बोल म्हटलं त्याने सरस्वतीಗೆ ಬೆಲೆ ಕಟ್ಟೋಡ್ಚಿ ಐಕ ಬೆಲೆ ಪಣಿಯರ ಪೋಡ್ಚಿ ಬೆಲೆ ಬಾಂಧೋಲೆ ಸಾಧ್ಯ ಅಕ್ಲು ಕೊರ್ನೇನ್ ಗೆತೊಲ್ಲ ಕಡಿಮೆ ಅಂದಿದಾನೆ ಮಲ್ಲ जिरेग ನಾನೊಂದು ತಿಕ್ಕು ಹೆಚ್ಚಾನ ಮಾಡ್ತಿದ್ದು ಉಲೈದಿ ಒಳ್ಳೆ तसं मी अर्जुन सर स्क्रिप्ट असून पैसे सांगणार नाही आता मी बऱ्यांदा ಅಂತ पैसे सांगणार नाही तुम्ही दिया माझे कष्ट गुंतसरून तुम्ही दिल तर जो कोड मग मी येऊन विचारेन नाही
ಹೋಯ್ದು ಮಂಟ್ಲೆ ಇರೇ ಬರೋಡು ಮಾತ್ರ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕೊರೋಡು ಮುಂಬೈಂತ ಅವು ಬರ್ಕ ಮಾತ್ರ ಮರಿಯಾಲ ಒಂದು ಅರೆಗಾಲ ತಿರ್ಗಾಟ ಸಾಧ್ಯ ಇಜ್ಜು ಇರು ಏ ಪಾಪ ಪೂರ ಖರ್ಚು ಕೊರಪ गेलो ಒಂದು ವಾರच्या मट्टाचे प्रॅक्टिस दिले ते प्रॅक्टिस देवले नंतर माझ्या भागवतीके सांगले ना ताई त्यांचे दोघ भागवत तरी म्हटलेलं प्रॅक्टिस ಗೆ ಮತ್ತೆ ಭಾಗವತಿಗೆ ದೈ ಎಲ್ಲ मोठ्या पण म्हटलं माईक साठी रेडी बनले ಈ पद्य सांगितली त्याच भारी खुशी झाली माझे पद्य ऐकून तरी म्हटले फर्स्ट शो ಈರೆ पद्य ಉಳ್ಳೋರು बुक लास्ट गाकले कोरले फर्स्ट शो मिच्च बसलो भारी क्लिक झाले क्लिक होऊन एक 50 प्रदर्शन केलेले दिले मुंबईत सुತ್ತಮುತ್ತ मुंबई पुणे गुजरात तुमच्या भागवतिकेंच गुजरात गेला मी पुणे गेला मग सराग माझेच साधले सुरू केले म्हणजे सराग जावले गेला नाही एक 10 एप गेलो माझे गावांत मेळा सोपं गिटले आता अनेक प्रसंग गिटले समाजे मूडद भंडारा त्याची मुंबई आता त्याच्या प्रॅक्टिस जावले आता तुम्हाला प्रॅक्टिस जावले तर थंयचे जावले इथं तुम्हाला घार धाकले बायले पर सोडून थंय म्हटल्यार अनिवार्य जावले छंत ಖರ್ಚು ಎಂತದು ಸಂಬಳೂ ಎಂತದು तसं इतल्या भागवतिके जाला यक्षगान जाला नाटक जाला रचने पर जाला हा नांचनो तुम्ही एक 2 पिक्चरांत काम केलसात एक आमच्याच जातीचे बायो पिक्चर अंत मग एक तुळू पिक्चर गाणून पनोडा बोडचा सांगा कसा अनुभव होता तुम्हाला त्यांत अवकाश कसा गावला तुम्हाला ಬಲೆ ತೆಲಿಪಾಲೆವನು ಮಂಗಳೂರು ಅಂತ ಬಾರಿ ಫೇಮಸ್ ಅಲ್ಲ ಮಗ ಅಂತ ಹೋಯ್ ಹೋಯ್ ಟಿವಿ ಶೋ ದೈಜಿ ವರ್ಲ್ಡ್ ಟಿವಿ ಶೋ ಹೋಯ್ ಹೋಯ್ ಬಾರಿ ಫೇಮಸ್ ಅಲ್ಲ ತಾ ಟೈಮ್ ಮಾರು तद्दो आम्ही बले तेलिपाले सीझन 1 2 मी गेला त्यांत होंत्यात का तुम्ही कॉम्पिटिशन सीझन 1 2 फायनल असो राहिला मी होय का आयला त्याच्या प्रांत पूरा कलाविदांचं सिनेमा अवकाश आयले माले वायले पनोडा बोरचावन एक सुंदर रे मंदारा आमच्या गावच्याच तो त्याने एक बरेले फिल्म अस एक 3 दिवस शूटिंग माले अरविंद बोळा रंगात माझे एक रोल तसं एक 3 दिवस शूटिंग गेला त्याच्या एक झाला नंतर माझ्या स्क्रीन ಅಂತ आयला एकच सीन 3 दिवस शूटिंग गेला एकच सीन आयला स्क्रीन त्याच्या प्रांताच्या ಬಗ್ಗೆ एक वैराग्य आयला वाले आता फिल्म नाका पुंकोण आम्हाला ह्याची बिझी असता त्याच्या प्रांत जाऊन नाही सुमार वर्क अदलवर्क रामानंद नायक जोड रस्ते रामजो म्हणून सांगन फेमस त्याने कॉल आयले सुब्बू कैसे मारा असं असं एक ऍक्टिंग असा एवढी मी म्हटलं आम्ही रामण्णावर सांगायचे नाही रामण्णा आम्हाला इंटरेस्टच नाही ही आमची भाषाची फिल्म नाही एक कर मारा माहिती ಎಂತ म्हटलं तसं कारकाळा आवडू ताई कसं लागा नाव होतं ताई जाऊन एक शूटिंग माझे एक मठाचे एक शिष्य आम्ही तसं म्हणून सांगा त्यांत अभिनय करून अवकाश गावला आता पुढे मग त्या प्रांत तुम्हाला तुळू पिक्चर अंत होते आणि मस्त आयले मी यांना म्हटलं दगलबाजी लून आयले मग एक पिरकी लून एक आयले मी यांना म्हटलं काय ते म्हटलं माझे त्यांच्या टाइम असं जावले माले तुमच्या म्हणताना हित तिथल्या पर प्रसंग करले असता यक्षगान असता दाखल्यांच्या क्लास पर चालेले असता 1000 ದಾಖಲೆ ಮಾಲೆ ಇಟ್ಟು ಹಾಕತದು 1000 ಪುರುಷ ಅಸತ್ತು तुम्हाला ಸತ್ತ ಶಿಕ್ಷೆ 2500 ಅಧಿಕ ಶಿಷ್ಯ ವರ್ಗ ಸವಾಲೆ ಸಿಕ್ಕೊಂಡು ಗೆಲ್ಲಲಿ ಅನ್ಕೋ 1000 ದಾಖಲೆ ಮಾಲೆ ಇಟ್ಟು ಹಾಕತದು ತೈ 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 ಕ್ಲಾಸ್ असता मी जावड्यांच्या शूटिंग म्हटलं तुम्हाला गुंता होय होय उद्देशी 6 सगळे देश जाणतात सट्टांग गेलतरे रात्री 10 11 ಗಂಟೆ होतದು नाका म्हणजे तसं चोक्कोड अवकाश आला तर जाऊ होती मग साईड रोल साधित होतं म्हटलं साईड रोल मी मेन रोल करताना जेन नाही मला आपलं ओढलंय त्या माझं इंटरेस्ट नाही फिल्माचे ओके ओके तुमच्या इंटरेस्ट असेल ते यक्षगान अधिक कोण रचने मला रचनेच अधिक यक्ष प्रसंगापर्यंत तुम्ही अधिक ओके आता तुम्ही ह्यानी विश्व विनोद बनारी आणि श्रीधर प्रभू बळांजा हेंपेर यक्षगान छंदस्सु अभ्यास करून केला प्रांत सुमार यक्षगान प्रसंगाचे रचने केल्या असतात यक्षगान छंदस्सु म्हटलं तर कसाला त्या म्हणून सांगा ते विषय काय ते म्हटल्यार आता एक प्रसंग साहित्य नसता प्रसंग आमच्यात नॉर्मल बोलून तर यक्षगानात 7 ताಳ या ताळास तक्क मात्रा गणानुसार आम्ही अगदी शिकायला प्रकार त्याचा एक छंद असतो नुसार आता त्रिवडे ताळाच्या एक पद्याच्या 1 चरण असे इटलीच मात्रा बैसो असे त्याचा आदिप्रास अंत्यप्रास आता उदाहरण एक पद्य नोडी निर्मಲ ಜಲ ಸಮೀಪದಿ ನೋಡಿ ಎರಡನೇ ಅಕ್ಷರ ಡಾ ಇಲ್ಲ
ಮಾಡಿಕೊಂಡರು ಪರ್ಣಶಾಲೆಯ ಡ, ರೂಢಿಪಾಲರು ಪಂಚವಟಿಯ ಡಿ, ಕಾಡಿನೊಳಗೆ ಡಿ. ತಸೆ ಆದಿಪ್ರಾಸ ಅಂತ್ಯಪ್ರಾಸ ಇಟ್ಲೆಚ್ಚ ಮಾತ್ರ ಏನ್ಸೆ ತ್ರಿವುಡೆಸ್ ಜಂಪೆಸ್ ಏಕತಾಳಸ್ ಅಷ್ಟತಾಳಸ್ ರೂಪಕ ಮಟ್ಟೆ. ಮತ್ತೆ तुम्हा स्वतः हे कर्नाटक संगीतात 7 ताळ ह्यासारखे राग असासारखे त्यांत तुम्हा त्याच्या म्हणतात त्याच्यात तुम्हाला संगीत प्रकार ಅಂತ 32 ರಾಗ ಉಂಟು. होय 32 ರಾಗ 32 ರಾಗ ಅತ್ತ ಕಂಡವಟೆ ಸರ್ असतात त्यांत 108 ಸುಮಾರು असतात त्यांत 32 ರಾಗ ಅದಿಲ್ಲ ताळ असते 7 ताळ असतात त्यांत 7 ताळ 7 ताळ आम्हाला 7 ताळच ध्रुव ताळानो सात यूज करीन नाही 7 ताळ 7 ताळ त्यास इतले इतलेच पद्य बैसावं नसतं 18 पद्य बरले प्रास हवे कैलास एक प्रास हवे ते एक शिकवलेलं तर तिथलं सुलभ नाही. ते शिकवले तुम्हाला किती समय झाला टेम्पिरच गुरुपीर शिकाले? मी 2 महिने विश्वविनोद बनारीच्या कुठे गेले तरी जामचे उद्देशी जामचे त्याला पुरुषोत असो राखत राहूनचे आम्हाला शिकवले. तो बिझी असता तो अज्ञात कवी हेवी म्हटलं तो आता बैसल तर तुम्ही एक पद्य सांगितलं कैल चंद असो किती मात्र सांगा तसा एक कवी म्हणजे माले चोकोड आशीर्वाद दिलो सा बरे होती सांगितलं सा. मग श्रीधर प्रभू बळ्यांच्या माझ्या आज्जा तुमच्या आज्जा म्हटलं बाईचे भाऊ ते कन्नड संस्कृत पंडित कन्नड पंडित संस्कृत पंडित बळ्यांजाचे बेळतंगडीचे आता असत आता प्रायली त्याच्यात गेलो मी जाऊन तिने व्याकरणाच्या ಬಗ್ಗೆ सांगितलंय मला मात्रागणाच्या व्याकरणाच्या लघुगुरु इंगडाण्याच्या आता हळगन्नड ಅಂತ लघु गुरु घालून हायस्कूल ಅಂತ आता 10th स्टँडर्ड यक्षगान छंदसु द्याव्याचे हव्याचे त्या नाहीचे पद्य तसं तुम्हाला यक्षगान बरले नाटक बरले तर कष्ट नाही यक्षगान बरले इतलं सुलभ नाही वस्तूच कष्ट त्याच्या छंदस तुम्ही शिकायलापर्यंत सुमार यक्ष प्रसंगाच्या रचना केल्या त्यांत ತುಂಬ ಮಾತ್ರ मी आता सांगतो किती असं बरेल माझ्या गंत नाही. ಮಾಯದ ಕಲ್ಲುರುಟಿ ಮಗೆ ಬೂಡದ ಭಂಡಾರ ನಾಗಚಂದನ ಸೂರ್ಯ ಮಚ್ಚೆ ಪಟ್ಟದ ಗುಳಿಗೆ ಅಜ್ಜನ ಪಚ್ಚೆ ನವಿಲೂರು ನಾಗಮಣಿ गुंडದ गुरकारे मैमदप्पे मंत्रदेवते असं सुमार नाव असत. तर ह्या तुम्हाला रचने करायले यक्ष प्रसंग रचने करले किती समय लागतात? आता माले आता परवांचे एक भुवन तुलासी प्रसंग बरेला 5 दिवसांनी बरेला. मग त्याला ते किती वेळेचे प्रसंग असतात? 6 ಗಂಟೆ 6 ಗಂಟೆ 6-6:30 ಗಂಟೆ आम्ही बऱ्यांचे सगळे रात्री आता हे पुरा मी नाव सांगले पुरा 6 ಗಂಟೆचे प्रसंग आहे पुरा त्या 3 ಗಂಟೆस कट करले होता 6-6:30 ಗಂಟೆ वरवले होता तसे आता त्यांत नाही भुवन तुलासी नाव बरे त्यांत नाही मला कोणतं नाही. आता एक वापस एक नाव बरेचा पद्मग मद्मे यक्ष प्रसंगाचे यक्ष प्रसंग ते तुम्ही हास्य भरित प्रसंग दे मग तुम्ही यक्षगान पात्र करताना आधी कोण पुरा हास्य प्रसंगाचेच अभिनय करून अधिक म्हणून नाही का मी म्हंटल रे जनास हवे करून निजोन मी माझ्या रंगप्रवेशाला किरीट वेಷ शत्रुघ्नच्या वेಷार मग माझ्या ಒಟ್ಟು ನಾವ ಎಲ್ಲ ತಚಲಚ್ಚ ವೇಷ ಕ್ರಮೇಣ ಕಾಯಲೆ एक कोरोनाच्या 2 वर्ष अद्दी बाचकेरे मेळ ಅಂತ हास्यगारन नाही हात दिलो माझ्या कोणी गुर्ताच्यानी सारा पाणी म्हटलं की ओरी ಹುಡುಗಿ ಉಳ್ಳಿ ಸುಬ್ಬು ಅಡ್ದು ಸಂತೆ ಅರ್ದೆ ಆಟೋ ಕಡೆ ಆಸೆ ಆಯಲ್ಲ ಆಟೋಡ್ ಗೊತ್ತುಜಿ ಆಟೋಡ್ ಕಿರೀಟ ವೇಷ ಅಲ್ಪಡೆ ಅಲ್ಲೇ ಪೋಡ್ಲಿ सारा पाणी अशोक शेट्टी गेलो जाऊन मापिल टोपान इयरिंग्स खैलू नाही असंच माता सोडून गेलो मी हास्य क्लिक केलंय त्याच्यापर्यंत माझ्या वाटतं हास्य त्याच मी ऐकलं सुमारांत परत तुम्ही हास्य कलाविद होण्याचे पात्र करतात आता हास्याचे करूनचे तुम्हाला शिष्ट झाल्या पात्र ते नाही माल मग काय म्हटलंय रे अभिमानींच इष्ट आम्ही खायला रेडी हवे एक शाळेत आम्ही केलंच करल्या गेल्यापर्यंत तू ह्याचे सब्जेक्ट शिकायला त्याचे सब्जेक्ट शिकायला म्हणून सांगायला होणार कसं रेडी असायला शिकवले. आता आमच्या मेळात तू जायचं मी किरीटवेश करता बन्नादेश करता हास्य तर हास्य भागवती की नाही म्हटलं भागवती की बेसता त्यांचं असं वाटतं असं रेडी खायला असलं तर खायला अद्य रेडी असा सांगा. ओके तर तुमच्या ह्याच यक्षगान प्रसंग होंदे नाटक रचनेत होंदे सुमार वाटत प्रशस्ती होंदे बिरुद होंदे तुम्हाला तुमचं नाव असंच रंगमाणिक्य सुब्बू संट्यार म्हणून सांगा त्या रंगमाणिक्य येवले कसं कारण झालं ते म्हटलं 20 रोडला एक रंग शिबिर झालं थंय काय झालं म्हटल्यार ते सिलेक्टेड कसं का हुब्बಳ್ಳಿ ಧಾರವಾಡ गुलबर्गा मागे बेळगाम असे पुरा एकूक त्यांचे जे रंगकला असतात कसं
कत्तीवर असायगा होय होय गुराणीगा हा. त्यांचे काय ते इंग्लिश नाव होय, असतं होय. आता आमच्या ते यक्षगान यक्षगान हेवणी उडुपी दक्षिण कन्नड कासरगोड एक आम्हाला यक्षगान फेमस होय यक्षगान होय आणि म्हणजे एक एक जिल्ह्याचे त्यांचे एक प्रसिद्ध सगळं असतं त्यांचे ವೀರಗಾಸೆ असतात ವೀರಗಾಸೆ तसे एक ರಂಗ ಶಿಬಿರ केलेली हम्म. एक 280 दाखली हम्म, दाखल्यांचं ರಂಗ शिबिर ಅಂತ मी हम्म, मागे रंगमनेचं नाव विसरून गेला माझी तो एक हा. मागे कासरगोड चिन्ह चिन्ह होय एक उकल्यांचे एक सेशन ते हम्म, हम्म, त्या सेशनंत मला एक सेशन दिलेली हम्म. त्या सेशनंत मला ಬಾರಿ ಇಷ್ಟ ಇಲ್ಲ ಒಂದು ವಾರ तुमच्या खैल सेशन म्हणते ते ಯಕ್ಷಗಾನ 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 ಸೆಷನ್ ಹಾ. ಯಕ್ಷಗಾನವು ನಟನೆವು ನಟನೆ ಹಾ. ಹಾ. ನಟನೆ ಅಂತ ಯಕ್ಷಗಾನ ಅಂತಾರಲ್ಲ ಇಲ್ಲಿ हम्म. रंगभूमी होय ಅಂತ. होय होय आता नीलसमू रंगायण हा. त्या पुऱ्यांत हा. तसं त्यांनी काय केलेले मी त्यानंतर असाल्यानंतर त्या सेशनंतर ढकलप राहायचो मी हो हा. तसे त्यांनी माझे परिचय विचारलेले हम्म. परिचय विचारून बघ त्याला आश्चर्य आलंय हम्म. तुम्ही काय ते बरं इटले पुरे या असताना तुम्ही अग्गे क्षेत्रांत तो असा असाध्य तुम्ही हा. एक काय गुंतला त्याला असाध्य हम्म. मी म्हटलं माझे जीवनशैलीचे असं आहे हा. मी मी होणं सांगले मला इष्ट होय. नाही ते तुमचे तरी परिचय द्या मी माझे परिचय पुरं दिलाय हम्म. त्यानंतर त्याने लास्टच्या शिबिरात मला एक रंगमाणिक्य आणून हो तुम्हाला विरोध दिला दिलेलं ह्या बिरुदू तुम्हाला परमनंट हे आम्ही देऊचे रंगासक्त बळग काय ते असं त्यांचे विसरूडांत त्यांनी रंगासक्त कसं त्या प्रांत तुमच्या खई गेल तर रंगमाणिक्य सुब्बू संट्यार वय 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 बिरुदू सुमार गावली आहे होय, ते तर होय. मला ते एक बारी इष्ट हे आहे. झालं हा. असं आहे. तसं ह्यांचं गावाले प्रशस्ती बिरुदू सांगत गेल तेंपे सांग म्हटलं मी हा. माझ्या मीच कसाला सांगायचं म्हटलं रे तुम्हा सांगता मी येते त्यांचं हा. ह्यांच प्रशस्ती बिरुदू सुमार गावलेसत म्हणून सांगितलंय त्यांत शायनिंग स्टार हा. म्हणून एक तुम्हाला उभय कला तिलक रंगमाणिक्य रंगचक्रवर्ती यक्षकला कुसुम आणि स्फूर्ती श्री म्हणून एक प्रशस्ती गावसा हा. स्फूर्ती श्री प्रशस्ती तुम्हाला खई गावल्या ते ते ಪುತ್ತೂರು ತಾಲೂಕಂತ ವರ್ಕಸೇಕ್ त्यांनी एक स्फूर्ती युवक मंडळ ಅನುसा हा ते तो बारी त्यांनी काय ते म्हणतात सिलेक्टेड हा त्यांचं इन्फ्लुएन्स खैलू नाही हा. त्यांनी 10-15 जण पिली विचारून ओ थोरला पिली बरं विचारून हम्म. आमच्या प्रदर्शन बरं बघून युट्यूब ते कुठे सर्च करून हा डायरेक्ट आम्हाला फोन करतात हा ಅದಲವರ್ಗ ಫೋನ್ ಕೇಳಿದೆ ಮಾಲಿದ್ದು ಪಾಯಿ ದುಕ್ಕೊಂತು हा ಸರ್ ಇಂಚ ಹಿರೇಗುಂಜಿ ಸ್ಫೂರ್ತಿಶ್ರೀ ಪ್ರಶಸ್ತಿ ಕೊರ್ಕ हम्म. ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಸಂತೋಷ म्हटलं हा बरोली हंग कार बेले कार काढपुडू म्हटलं ओ हा. असं अंचदाला बर्फ म्हटलं हम्म. मग पायास बँडेजकडे गेलो हम्म. ಅದಲವರ್ಗ त्यांनी त्या त्या स्फूर्ती दिलेल्या ओके मग मुंबई पुणे गुजरात चेन्नई पुरा बोलायन तुम्हाला सन्मान केलेला होय, असा सुमार गोटे होय. दक्षिण कन्नड उडुपी कासरगोड जिल्ह्यांत ಒಟ್ಟೆ ಸೇರಣ 500 ಚನ ಹಾ. ಅಧಿಕ ಸನ್ಮಾನ केलेला असा तुम्हाला ಹಾ. ಬಪ್ಪನಾಡು ದೇಂತಡ್ಕ ಬಾಚಕೆರೆ ಮಂಗಳಾದೇವಿ ಕಾರ್ಕಳ ನಾಕೂರು ಚೀರುಂಬ ಸುಂಕದ ಕಟ್ಟೆ ಮೇಳ ಅಂತೂ ಒಟ್ಟು तुम्ही ಕೆಲಸ ಅಗ್ಗೆ ಮೇಳ ಅಂತೂ तुम्ही ಕೆಲಸ करीत असात ಮತ್ತೆ ಯಕ್ಷಗಾನ ಮೇಳचे ಯಕ್ಷಗಾನ ಮೇಳ. करीत असात हं. यक्ष सिंचन हा. यक्ष सिंचन ಬಳಗच्या मुखांतर हं. 1000 जणांच्यानो अधिक दाखल्यास तुम्ही शिक्षण देत असात होय. त्या यक्ष सिंचन सांगा कसं नाव ठेवल्यात त्यास ते तुम्ही? म्हटल्यार मी अग्गे शाळेंत जाऊन दाखला शिकयतो हं. माझं झालं ती दाखला तर मी स्कूल डे शिकेनच्या कोणत्याला होय, होय, परमनंट नाही हा. स्कूल डे शिक आठवण होय, एक फंक्शन येत ना येऊन साधने झालं. शिकेन येऊनचे त्या वर्गाची दाखले याच्यावर कसा नाही असत नाही मला कॉन्टॅक्ट सुटवून जात होय म्हणजे मला एक गुरु शिष्य संबंध परमनंट हवा उद्देशाचं एक टीम करूया झालं हं. एक ग्रुप करूया हं. तसं एक शाळेचं एक ग्रुप करलाय हा. त्याचं एक नाव होत होय होय काय करून नंतर सिंचन म्हटलं रे आता सिंपडी सुरू केलं होय होय एक आम्ही आंपिला हल्ली विद्या विद्ये त्याच एक सिंचन करून होय, होय. तसं त्याचं यक्ष सिंचन नाव सिंचन. ठेवलंय हा. नाव ठेवून एक हत्तू टीम केलाय हं. हत्तू टीम हत्तू शाळेच्या हत्तू टीम हत्ता वसा मापेलो ಆ, त्याची टीम हा. तो शालेच्या वासा ಪ್ರಥಮ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವ ಅದ್ದಿಲ ವರ್ಗ ಕೆಲ हा ಒಟ್ಟ ದಾಖಲೆ ಸಾಧನೆ ಏಕ ತೊರ್ಲೆ ಮಟ್ಟ ಆಟ ಪುರ ಕೊರುನು हा ಎಕ್ಲೆಲೆ ಸಹಾಯಧನ ಪುರದಿಲ್ಲ ओ खै केल्या त्या प्रथम ಪುತ್ತೂರು वर्षिका ಪುತ್ತೂರು पुत्तूर ಪುತ್ತೂರು ಪುತ್ತೂರು ನಟರಾಜ ವೇದಿಕೆ हं. मग दाखला शिकायचा तो उद्देश असा हा. कितीला म्हटल्या रे आता बघा तुम्ही एक आलोचना करा आम्ही टीचिंग करताना हं. आम्हाला पूर्ती गुंत असावं आम्ही टीचिंग करून नाही होय होय आम्ही शिकेंदिल्ला विषयांत दाखल्यात काहीतरी शिकत असताना हं. त्या दाखल्या पिलसू आम्हाला एक वापस शिकवलं होय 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 त्यासाठी मी होय. शिकेनचे
मग एक यक्षगान धाकल्या धाकल्यांपासून आम्हाला शिकांच्या मस्त हा असतात. मस्त असतं. आम्हीच पुरं शिकलंय आम्हाला पुरं गोत्त म्हणून सांगायला साध्यच नाही. परिपूर्ण खैल एक आहे. एज ग्रुप पण असल्या तर हा. एवढा धाकल्या धाकल्या पिरो आम्हाला शिकांच्या मस्त असतं असतात. परिपूर्ण नाही होय होय परिपूर्ण नाही कोण नाही असं आहे. त्या उद्देशाचं ते यक्ष सिंचनावर गेलंय. होय. त्याचे तुमच्यात प्रशस्ती सन्मानाचे थोडे फोटो असत. हा. तुमच्या यक्षगाना पात्र घातलेलं आहे त्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्हाला काहीतरी आम्हाला सांग. एक एक वेश घातलेला आहे, खैंग घातलेला आहे, खैल वेश घातलेला आहे तुम्ही म्हणून तुम्हाला आम्हाला सांगायला. सांगा. आता फोटो बघ्या. ईश्वराचे वेश हा परंपरेचे ईश्वर करलं म्हटलेले. हा परंपरेचे ईश्वर करला म्हणजे तर किरीटा थेवचे क्रम नाही हा ते तसं करून वेश येतो. हा हे बजिप्पे बलिपतोटा म्हणून बब्बू स्वामी मंदिर असा हा तेही केलेलो बचपेन. हा 3 वर्क जली हा बब्बू स्वामी महात्म्य म्हणून प्रसंग ते हा कोरदब्बू बारागा हा त्यांचं सुरू वेस आहे की ईश्वर माझ्या ओके ओके परंपरेचे ईश्वर. हा तसं ओके. ह्यो इंद्रजित माझो वेश हो माझो बारी फेवरेट वेश है गा हा, इंद्रजित. इंद्रजित राकोस वेश हा ಸಿರಿಬಾಗಿಲು ಯಕ್ಷಗಾನ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ हा एक हव्यासी कलाविदांचे हव्यासी मेळा हम्म ಒಟ್ಟಾಂಚೆ ಸೇರೋನ್ एक प्रदर्शन ಅಂತೆ हम्म इंद्रजित काळगंत माझे इंद्रजित. हो हो तसं. हा. हा. हे, तुमच्या नाटकाच्या असेल ओपेरे माझे नाटक पಚ್ಚುಪಾತೆರಡು पश्चपात्र हा. पच्चू पोलीस वेश का. पಚ್ಚುಪಾತೆರಡು ಅಂತೂ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ವಿಕ್ರಮ್ ಮುನೇಕ್ಸ ವಿಕ್ಕಿನು हा त्यांचं ते विक्रम पार्ट हा ते कॉमेडी प्लस स्टोरी ओके ओके तसं ते माझ्या पार्ट हा हा हे एक स्किट केलंय हा म्हणलं प्रहसन प्रहसन. अर्ध घंट्याचे प्रहसन हा या सुಳ್ಳಿ ಅಂತ जल्ले रंगमने मग ह्या प्रहसना तुम्ही अर्ध घंटे म्हणतात. एक नाटक रचने करला तर किती वेळाचे असतात? 2.5 घंटे नाटक 2.5 घंट्याचे. ನಾಟಕ 2.5 हो हो ಕಿರು ನಾಟಕ म्हटल्यावर 1.5 1.5 हा, ह्या प्रहसना मात्र अर्ध ಅರ್ಧ घंट्याचे. ಗಂಟೆ ಸ್ಕಿಟ್ ಬರ್ತದೆ होय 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 ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಹಾ. 20 ನಿಮಿಷ 10 ನಿಮಿಷ हो skit. हा तसं हा. तसलच प्रहसनाचे एक हा, पात्र. हा. हा. हे माझ्या लाईफ मध्ये एक विभिन्न पात्र केलं सिंग हा माझ्या सीते सोते घेऊन एक नाटक होतं तुळू नाटक. तुळू हा, सीते सोते घेऊन हा. ते मी साधारण ज्याला 5 वर्क दिली हम्म. त्याच्यापर्यंत मारणे मी बरे वाटले हो त्याच्यापर्यंत नाटक बरेन नाही मी हा कोरोनाच्या नदी आहे हा हा आमच्या घरलायचे खाल मंदिरात चौथोंता हा त्याचे सिंग केलेलं. हा, सिंग यो हा, यो गाव असू जाऊन पंजाब ಸೆಟ್ಲ್ ಹೊಂಚೋ हा. ವಾಪಸ್ गाव ಅಂತ ಎಂಚೆ ಸೀನ್ ते ओके ओके सीते सोते घेऊन हा, गब्बर सिंग उन्हे नाव हो तसं. हा. हे नाटक त्याचे हा हे एक माझे भारी इष्टाचे नाटक कासद कसरत कासद कसरत. हा हा. एक भावाचे बहिणीचे स्टोरी हा भाऊ तंब पिडकाचे आहे हा बहीण कसाला येईल तर अण्णाचे माझो देव होय म्हणून आहे हा. लास्ट आता भाऊ असं गुस्तून बहिरगळूनचे त्यांनी बहिणीनं बहिणीला त्याच्या मामील आम्ही बहीण वरडोन जालता हा बहिणीच गुंत सांगले हा तसाला एक स्टोरी ते हा. लास्ट असं कोयती घेऊन येऊन होतो हो हो तसं. बहिणीचं बोलून घेऊन हा कासद कसरत हम्म. हे एक 100-150 प्रदर्शन जल्ले नाटक ह्या नाटक हे का? नाटक खैल है? मरल कट्टोडची मरल कट्टोडची नाव ऐकतानाच कळत. ಮರ್ಲು ಕಟ್ಟೋಡ್ಚಿ ಕೋರಿ ಸುಂದರ ಅವ್ನು ತೆಗೋಡ್ಚೋ ತೆಚ್ಚೋ ಜೀಲಿಯೋ ಪಾಂಡು ತುಂಬ ಬುಳ್ಳೋ ಬೊದ್ದುಲ ತುಂಬ ಮಿಚ್ಚುತ್ತ 150 ಮಿಚ್ಚಿಗೆಲ್ಲ 150 प्रदर्शन ಅಂತೂ तुम्हीच पात्र घातलेलं. काही काही प्रदर्शन झालं ते ಸುಮಾರು ಗೊಟ್ಟೆ ಅಲ್ಲ ತುಮಲೆ ಉಡುಪಿ ಸೋರಿ ಅಲ್ಲ ओ ಉಡುಪಿ ಸುಳ್ಯ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ अग्गे गोट्यो. ಉತ್ತೂರು ತಾಲೂಕು ಫುಲ್ ಗೆಲ್ಲದೆ हा मी प्रश्न. आम्हाला कितीला हवे नाटक म्हटलेली होय त्यांत मला सन्मान केला सन्मान केलेला आमच्या भाषेने बरल्या नाटकात ते सन्मान केलेला तुम्हाला. मुकुंद नायक जन्मशताब्दी त्या सारस्वत समाजाच्या प्रोग्राम संमेलन संमेलन झालेलं. हे त्याचे बलिपतोಟ हा विजय आता मी ईश्वर केला म्हटलं हा हा त्यांत मला रंग चक्रवर्ती ओ, त्याने एक बिरुद प्रदान हो, बिरुद देणताना रंग चक्रवर्ती बिरुद देणताना. हा हा तसं. हे मानिला स्वामीनी माझे नाव पुरा सांग म्हणून हा. साधेल्यानी माणिला स्वामीस कसा कळला तुमचे? ते म्हटलं मानिला यक्षगान प्रतिष्ठान हो असा ताई. त्यांचे. हा, ते कसं का माझे नाव आयलं की हा. वरा बराड हो हो तसं त्याच्यावर फलपुष्पक आणि हो. आशीर्वाद तुम्हास एक सन्मान आशीर्वाद गावले त्या माणिला स्वामीचे. ओके हे ಅದ್ದಿಲ ವರ್ಕ ಹಾ ಅದ್ಲ ವರ್ಕ 2024 ಹಾ ಹೆಚ್ಚು ವರ್ಕ 24 ಅತ್ತಾಚ ಅತ್ತಾಚೆ ಹೆಚ್ಚು ವರ್ಕ ಹಾ मी सुंकದ ಗಟ್ಟೆ ಮೇಳಸ್ एक नवे प्रसंग दिला होतो तुम्ही बरेन दिले यक्ष प्रसंग. हा गुंडದ गुरकारे ओ तसे ते एक दैवाची कथा हा त्यांत मला सन्मान हा प्रसंग बरे या केला ओके ओके हे कर्नाटक तुಳು ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ हा म्हणजे दयानंद कत्ताल सर
अध्यक्ष म्हणून माझ्यावर भारी अभिमान त्यांचे काय नुगंतु नाही सुब्बಣ್ಣ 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 तसे माझ कसाला कार्यक्रम बोलतो साथ येतो तसे त्याचे एक सरकार मट्टाचे गौरव आहे कर्नाटक मट्टाचे साहित्य अकादमी थोरले गौरव आहे तसे स्फूर्तिश्री प्रशस्ती त्याची शनीश्वर देवर सन्निधी स्फूर्ती युवा संस्थे त्या रजिस्टर्ड संस्थेत वर्कर्स क्लास देतात ते अतीव साधना केल्याचं नॉर्मल नाही असं देतात हे त्याचे रंगचक्रवर्ती सन्मान पत्र दैवराज बब्बुस्वामी देवस्थान बलिपतोटा विजयी बस स्टँडच्या हे बालवलिकल सारस्वत सेवा समाज संघ पुत्तूर त्यांनी मोंतीमार ते म्हटलं रे मी मोंतीमारत असताना ITI करीत असताना 2 वर्क होतो त्या टाइमर नवरात्रीस 9 दिवस माझ्याचे कार्यक्रम तसे ITI ಸೋಟಲ್ಲ ಮಿಗೆ 2008 त्याच्या अपरांत सुमार वर्क केलेली माझे नाव ತುಂಬ ಓರ್ ಆಯಿಲೆ तसे त्यांतला कोंकणी संघाचं बारी खुशी सुब्बू आमच्या गोटे चोंतालो इतची अल्ला त्याला एक सन्मान करला साधलेली त्यांनी तसं जाऊन खुशी झालं चकोट झालं खुशी होता तुमच्या या कलाक्षेत्रांत तुमच्या सेवे बघून आणि असंच कलाक्षेत्रांत तुमच्या सेवे देन तसा झालं तर एक मी म्हटलं तर आमच्या भाषेत थोडं पुढे यावा काहीतरी म्हणून सांगा ना म्हटलं ಅವಕಾಶ ನಾಯಿಂತ मागे अवकाश गाव असे म्हणायचे मी आता एक धाकल्यांचो शिकेंच्या गेलतरी मी तयार असा मागे एक नाटक बरेला आठ बरेला मी तयार असा बऱ्या वल्ल्या कृती प्रदर्शन करले अवकाश गाव असा मागे आमचे पुढे फोडशे गाव तिथला इंटरेस्ट असाला टॅलेंट असाला टॅलेंट नाही झालं तर आम्ही शिकेले होय धाकल्यांचं टॅलेंट धाकल्याचं बाई बर्थ असता होय तर थोड्याच आम्ही शिकेताना मागे ते बाहेर येतात मग बाई बर्थ नाही एकलंच इंटरेस्ट नाही गेल तर ते आमच्या हाती रस्ता इंटरेस्ट आढळले होता प्रतिभे सृष्टी करले होता तो तशी तुम्हाला फोडशी गावल्या तर तुम्ही आमच्या भाषेत तो रचना करून फोडसन्स पुरा रेडी करले व्हायद अवकाश एक मात्र तुम्हाला गाव असे आता हेवी लावला आता मी म्हटलेली आता आम्हाला किती लावे स्क्रिप्ट तुम्ही एकदा वाचिल तर तुम्ही रडतात असं स्क्रिप्ट लायक असं स्क्रिप्ट पण काय झालं म्हटलं तर त्या मुलां पडला एक शो झालाय त्या मुलां पडला मागे म्हणता ना आता त्यास प्रेक्षक वर्ग तसाच हवे एक नाटक करताना तिथलाच इंटरेस्ट हवे त्यांचं मग त्यास तिथला स्टेज पुरा हवे आमच पुढे धकळतेली हवे करले मी म्हणून काय ते म्हटलं आता आमच्या विश्व कोंकणी केंद्राच्या माझ आता साधेला तर मी थोड्याच गुंत थोड्याच गुंतूच नाही सुब्बू संट्यार म्हटलं खैलगा जात मापलीच विचारलं जात मस्त जरा गुंत नाही मी म्हणून काय ते म्हटलं आता पुढेच्याच आता मुंबई दिल्ली आमच्या समाजाच्या हायएस्ट अमेरिकात बरस असं म्हणताना आता माझं स्क्रिप्ट नाही कोणाचे तर त्या स्क्रिप्ट थई जाऊच आहे ओर जाणताना मी बरे वाले बेले पैसे इंगड विषय त्यांनी दिल तर आम्ही गेलो देवर तुम्ही स्क्रिप्ट आमच्या कले आणि पुढे येताना एक खुशी असता आम्हाला आता यदा माझे कोंकणाचे नाटक आम्हाला किती मुंबई गेल तर मी वापस रप्प 2 नाटक वर येतात इंटरेस्ट येता मी आता बऱ्या वाले आम्हाला किती घराचे असेल तर तुम्हाला कसं इंटरेस्ट आता नाटक तुळू नाटक असेल मी आता आज बरेल तर उद्या आले कॉल ಅಂತ वाले सुब्बा ನೆಗ್ಲಿ ಬರೆದು ಕೊರ್ಲಿ ಟಕ್ಕ ಬರೆಯುತ್ತಾರೆ ಅದ ಪರಜೆ ಬೊಂಬೈ ಸು ಕಾಲ ಇಲ್ಲ ಸುಬ್ಬಾ ನೆಗ್ಲಿ ತುಳು ನಾಟಕ ಬೋಡು 1.5 ಗಂಟೆ ಸರಿ ಬರೆಕ್ಕ ಒಂದು ಎದ್ದಿನಟ್ಟು ಬೋಡು 10 ನಟ್ಟು ಕೊರಲಿಯಾ ಕೊರ್ಕ ಉಂಟ್ಲೆ ಕೊರ್ಕ नाही तुमस मी म्हटला आता बायो पिक्चरचे रामजो नायक कसनिया त्यांच्यावर सेरसन हे आमच्या जातीच्या बरेला काहीतरी पुढे हडले होण नाही का तुम्हाला आता आम्ही रामजो मस्त चर्चा केला त्या विषय ಹೆಚ್ಚು ಸಮಸ್ಯೆ ವೇದಿಕೆ ಅವಕಾಶ तुम्ही आता बंबईसू आता आम्ही केलेलं संदर्शन बघून उद्या कॉल येऊन द्या मला मी उद्या आम्हाला किती मुंबई वावता पण त्याला तर विषयातला अवकाश स्क्रिप्ट मला इतकीवर बरेन प्रयोजन नाही खाली बरेन घरात ठेवून बरेन ठेवलं किती समय म्हणून सांगा ठेवच्या आता आम्हाला कोणीतरी एक होय बा तू लायक कोण बरे तसं आम्ही ह्याचं प्रदर्शन करता म्हटलं तर
अनेक नाटक बरे होते तसंच ओ नाही बरे का? बरे होते हम्म. मुकाबिलेंतच नाटक करले होता होय होय डायलॉग्स नायंचुच नाटक करले होता मात्र तिथल्या अभिनय कला हव्या अभिनय कला अभिनय कला हव्या त्यास ಅವಕಾಶ ಮೇನ್ ಅವಕಾಶ मी म्हणून ಹೇಳ್ತಾರೆ ಅವಕಾಶ आता बघा हायेस्ट आमच्या समाजांतून नाही ಒಟ್ಟಂತೂ होय हायेस्ट सिनेमा अवकाश जास्त हम्म. गावडले होय मी म्हणून त्या सिनेमाचे सोडा ह्या कलेस ओगोंग घेऊन जावा सिनेमा म्हटलं तर जणांचे काग्यसो दिसता नाही का? दिसत वय तसं म्हणून वय, त्या वय. क्षेत्रात जाणतात ಪ್ರಚಾರ प्रचार होता ಹ್ಯಾಂತ ತುಂಬ ಹುಣ್ಣೆ ಪ್ರಚಾರ ಪ್ರಚಾರ ಮಗೆ माझा वैयक्तिक अभिप्राय सिनेमा नटाने निजोन नटाने इच्छने माझ्या प्रकार मी ओरिजिनल ऍक्टिंग नट असा जलतरे नाटक जाणू यक्षगान किती विचारा वेश तिथले गेले होय होय ಮೇಕಪ್ ಬೇರೆಲೆ होय त्या लाईटाच्या उद्योग असो होय होय तिथल्या वेशगळनु हं. त्या पटलोंच्या पद्याचा अभिनय करून हम्म. वापस बोलवले बोलवले होय आंगिक वाचिक आहार्य होय तिथल्या हवे होय तो ओरिजिनल नट माझे वैयक्तिक होय. अभिप्राय हं. फिल्माचे काय म्हटलं तुम्ही टेक घेतात टेक घेते एक समजायला नाही तर अनेक टेक घेवदी तुम्ही तो टेकू घेत घेतात होय त्याच स्वातंत्र्य नाही होय यक्षगानंतर पूर्ती स्वातंत्र्य तुमच्या प्रतिभे किती सा होय तिथल्या अनावार करले पूर्ती स्वातंत्र्य होय नाटकांत तर प्रॅक्टिस करता आम्ही यक्षगानंतर प्रॅक्टिस नाही ठेवलं म्हणणे तसे ओके ओके झालं कलाक्षेत्रांत हम्म. तुमच्या कला सेवे असंच निरंतर होऊन असा म्हणून सांगा ना मी देवा पिर मागान घेता तुम्हा फिरसून अनेक यक्षकृती आणि नाटक समाजास ಕೊಡುಗೆ होणं ಏನ್ ತಸಂದೆ म्हणचच्च आमच्या ಒಟ್ಟ हारೈಕೆ सांस्कृतिक लोकांत तुमच्या नाव आंतरराष्ट्रीय मट्ट सरो जाऊन दे म्हणून सांगा ना मी देवापीर मागान घेता चकोट होऊन दे तुम्हाला कला मातेचा आशीर्वाद तुमच्यावर केद्दानो आसान दे म्हणून सांगा ना त्या देवापीर मागान घेता अजून सर तुम्ही हित्रवान आमच्या एक संवाद सहकार दिलेले थैसून ही सर आईलेस तुम्हाला मस्त धन्यवाद सांगता मस्त थँक्स तसंच आमच्या ह्या आजच्या संवाद कार्यक्रम ऐकल्या वीक्षकांस अगेन्सो अनेकदा मी मनपूर्वक होणं धन्यवाद सांगता ह्या अवकाशास एक वेदिके दिल्या विश्व कोंकणी केंद्राच्या सो मी प्रीतीपूर्वक होणं धन्यवाद सांगता नमस्ते.